फ्रेंड्स, तुमचं नूतन किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत काळ्या वाटाण्याचा मसाला। ह्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊयात। इथे एक मोठी वाटी काळे वाटाणे जवळजवळ मी 10 ते 12 तास छान असे भिजवून घेतलेले आहेत। त्यासोबत एक वाटी ओलं खोबरं किसलेलं, आलं लसूण, एक टोमॅटो वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे। त्यासोबत आपल्याला इथे लागणार आहे राई, हळद, मीठ, लाल काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद। चला तर मग आपण आपल्या कृतीकडे वळूयात। सर्वप्रथम हे जे काळे वाटाणे आहेत त्याला मी छान रात्रभर भिजत घेतले आहेत। तर त्याला स्वच्छ धुवून त्या कुकरमध्ये ह्याच्या जवळजवळ मी 5 ते 6 शिट्या घेणार आहेत, ज्यामुळे ते मखमखीत असे छान शिजले पाहिजेत। चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे इथे आणि आता याला आपण कुकर गॅसवर ठेवून छान शिट्या घेऊयात। तोपर्यंत आपण ह्याचा मसाला बनवून घेऊयात। ह्यामध्ये खवलेलं खोबरं अर्धी कवड घेतलेलं आहे, एक मोठा टोमॅटो, आलं लसूण ह्याला छान बारीक गंधासारखं पेस्ट करून घ्यायचं। आता एका कढईमध्ये जवळजवळ 2 ते 2.5 पळी तेल मी गरम करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये राई तडतडू द्यावी आणि आता त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 मोठे चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर पटकन फ्राय करून घ्यावे। या ठिकाणी तुम्ही गॅस बंद करू शकता, अदरवाईज मिरची पावडर आपली करपू शकते। आता त्याच ठिकाणी मी लगेच वाटणसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे। ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा गॅस फ्लेम चालू करायची, त्याच्यामुळे आपली फोडणी करपत नाही। आता छान मिक्स करून घेऊयात। आता इथे व्यवस्थित छान मिक्स झालं पाहिजे। कलर बघू शकता खूप छान आलेला आहे। आता इथे मी जवळजवळ पाव ते अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे। तुम्ही तुमच्या तिखटच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। ह्यालासुद्धा छान मिक्स करून घ्यायचं। आता फ्लेम जी आहे एकदम मीडियम फ्लेम आहे, हाय फ्लेम ठेवू नका, आपला हा मसाला करपू शकतो। आता इथे मी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे, जवळजवळ अर्धा पाऊण चमचा। ऑलरेडी वाटाण्यांना मीठ ॲड केलेलं आहे। तर इथे मिक्सरमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे। आता ह्यालासुद्धा छान मिक्स करून घेऊयात आणि आता जे वाटाणे उकडून झालेले आहेत आपले कुकरला, त्याला मी एका जाळीमध्ये त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे। तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला रसा बनवायचा आहे काळ्या वाटाण्याचा, तर ते पाणी तुम्ही तसं यूज करू शकता। मला ते सुकी भाजी करायची आहे म्हणून मी फक्त वाटाणे घेतलेले आहेत, पाणी काढून टाकलेलं आहे। त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला जवळजवळ वाफेवरती तुम्ही मसाला आणि वाटाणा असं छान एकजीव शिजायला हवं, त्याची चव उतरायला हवी वाटाण्यामध्ये, म्हणून जवळजवळ 10 ते 15 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचं। 15 मिनटानंतर आपण इथे बघतोय छान तेल सुटलेलं आहे याला आणि मिक्ससुद्धा छान झालेली आहे भाजी आणि इथे आपला रेडी आहे। तुम्हाला काळ्या वाटाण्याचा मसाला हे कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा, घरी करून बघा। त्यासोबत माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। थँक्यू सो मच।